घरच्या घरी बनणारे अगदी कमीत कमी साहित्यांमध्ये हलवाई स्टाईल मिल्कमेड पेढा. नमस्कार, स्वागत करते मी तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे प्रीतीज किचन माझी खाद्य यात्रा. चला तर मग आजची रेसिपी विशेष आहे, तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला इथे नॉनस्टिक पॅन मध्ये मी 1 चमचा तूप घातलेला आहे. तूप व्यवस्थित वितळलं की त्यामध्ये मी अर्धा कप कंडेन्स मिल्क घालणार आहे आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित मिक्स व्हायला लागलं की नंतर मी त्यात 1 कप मिल्क पावडर ऍड करणार आहे आणि याला तिन्ही साहित्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. अगदी कमीत कमी वेळामध्ये 3 साहित्यांमध्ये आपला हा मिल्कमेड पेढा तयार होतो आणि खाण्यासाठी खूप टेस्टी लागतो. तर अशा प्रकारे व्यवस्थित सर्व बाजूनी मी याला मिक्स करून घेणार आहे, म्हणजे काही गुठळ्या पडता कामा नये आणि हळूहळू ते सारण आपलं घट्ट व्हायला लागेल. तर तुम्ही बघत असाल अशा प्रकारे ते सगळं सारण घट्ट व्हायला लागलेलं आहे. त्यानंतर मी इथे 1/4 कप मिल्क ऍड करणार आहे. हे गरम पण नाही आणि एकदम थंड पण नाही आहे. तर त्यामध्ये मी थोड्या वेळानंतर विलायची पावडर ऍड करणार आहे. आता या दुधामध्ये मी हे सगळं मिश्रण व्यवस्थित शिजवून घेणार आहे, म्हणजे अगदी थोड्या वेळेपर्यंत त्याला मी मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघत असाल तर हे सगळं सारण व्यवस्थित शिजायला लागेल. थोड्या वेळानंतर त्याचा घट्ट गोळा तयार होईल. तर अशा प्रकारे त्याचा गोळा सुद्धा तयार व्हायला लागला आहे. परत त्यामध्ये मी थोडं अर्धा चमचा तूप घालून घेणार आहे, म्हणजे सगळ्या बाजूनी व्यवस्थित ते छान गोळा जमवून येईल. तुम्ही बघत असाल हा परफेक्ट आपला पेढ्याचा सारण तयार झालेला आहे, व्यवस्थित गोळा तयार झालेला आहे. तर आपण याला आता थोडा वेळ थंड करून घेऊ आणि थंड झाल्यावरच आपण पेढे तयार करायला घेऊ. तर अशा प्रकारे मी एका भांड्यामध्ये मी आता हे सारण काढून घेतलेलं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने मी आता हातावर घेऊन थोडं हाताला तूप लावून घ्या, म्हणजे पेढे वळायला त्रास होणार नाही. अशा प्रकारे हाताने व्यवस्थित त्याला गोल पेढ्यांचा आकार मी त्याला देणार आहे आणि नंतर कुठलाही ड्रायफ्रुट्स त्यावर ठेवून तुम्ही त्याला सजवू शकता. तुम्हाला कुठलाही आकार द्यायचा असेल तर पेढ्याचा आकार देऊ शकता. तर अशा प्रकारे हे मिल्कमेड पेढा अगदी कमीत कमी साहित्यांमध्ये तयार होतो. मिल्कमेड पेढा तयार करण्याचं कारण असं की हनुमान जयंतीला नैवेद्य म्हणून मी हा मिल्कमेड पेढा केलेला होता. बाहेरची परिस्थिती बघता बाहेरून काही येणे म्हणजे फारच भीतीदायक आहे, म्हणून बाहेर न जाता अगदी घरच्या घरी साहित्यांमध्ये हे आपण पेढे तयार करू शकतो आणि खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागतात. तर अशा प्रकारे मी सगळे पेढे तयार करून घेते. तर दिसताय ना अगदी हलवाई स्टाईल मिल्कमेड पेढा. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि कधीही नैवेद्याला हा हलवाई स्टाईल मिल्कमेड पेढ्याचा नैवेद्य दाखवा. कशी वाटली आजची रेसिपी? आवडली ना? 1 नंबर. बनवायला अगदी सोपी आणि झटपट. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.